पंचक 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 उपाय केले किती काही मरण कोणाला चुकले नाही उपाय केले किती काही मरण कुणाला चुकले नाही अशक्य आहे 100% यमराजाला कळटी देणे संभव हो हो बीबी भू भू बे भाई भो भो हो हो बीबी भू भू बे भाई भो भो हो हो बीबी भू भू बे भाई भो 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 अनभीतीची वारा खडी आठवली हो हो बीबी भू भू बे भाई भो भो पैठणी साडी नेसून आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतंय त्या लुक बद्दल? तर मी म्हणेन तुम्हाला सर्वांना बघून असं वाटतंय आणि पुरुष असते तर मी एक गोष्ट करून केली असते सर्वांना बघून. बसते नरड्यावरती भीषण भलती भयानक होती येऊन बसते नरड्यावरती असत्या नसत्या हजार शंका छाताडावर नाचून जाती हो काळ कावळा उगाच हसतो विचार करूनी मेंदू झिजतो अनशक्य नाही 100% यमराजाला कळटी देणे संभव